आपल्या मनापासून थेट ओल्या रानापर्यंत, जुळणाऱ्या नात्यांपासून घडणाऱ्या गोष्टी कवितांपर्यंत आणि हातातून निसटणाऱ्या क्षणांपासून मनात खोलवर पोचणाऱ्या गाण्यांपर्यंत असं सर्व काही. लग्नावेळी शुभमंगल सावधान म्हणतात ते काही उगाच नाही. गुरुजी स्वतः 10 वेळा आठवण करून देतात. अरे अजूनही वेळ गेलेली नाही. घर दोघांचे घरकुल पाखराचे, घर दोघांचे. अजूनही निसर्गावर अवलंबून असणारा हा आपला शेतकरी बांधव आजही समाजापासून दूर आणि दारिद्र्यातच राहतोय. शेवटी स्वतःचं आयुष्य संपवताना त्या आभाळातल्या देवालाच साकडं घालतोय. नाही तक्रार काय बी नाही बाबा, तक्रार काय बी नाही. पण लेकराला तरी माझ्या या मातीतून मिळू दे काय. अरे तरच तो गावात टिकल, पुण्यांदा सोनं पिकल. 7 पिढ्यांच्या गरिबीतून सुखाचा एक तरी कोप फुटल. आता तरी ये र, तुझ्या बिगर माझं कोण आहे र. इन तीनों की इतनी अजीबोगरीब दोस्ती क्यों बनी होगी? बचपन से शारीरिक मानसिक पीड़ा सहते सहते एक साथ बड़े होने के कारण वे मन से भी नजदीक हुए थे शायद, और फिर जिंदगी भर उनकी दोस्ती बनी रही. एक बात तो माननी ही पड़ेगी, इन तीनों ने जीना सीख लिया था. प्रिय आई, जगातल्या कुठल्याही अवघड प्रॉब्लेमचं उत्तर AI कडून नक्कीच कळेल, पण मनातल्या वादळात हवं असलेलं अभय ते मला फक्त तुझ्याच कुशीत मिळेल. यूं तो मैं दिखलाता नहीं, तेरी परवाह करता हूँ मैं माँ. तुझे सब है पता है ना माँ. कितीही वय वाढलं तरी आपलं बालपण आपण कायम जपायचं. अधूनमधून अगदी पावसात सुद्धा भिजायचं. कधी ढगांच्या मनात गडगडणारा आणि झाडांच्या कुशीत लपणारा तो पाऊस, आणि बापाच्या काळजात असूनही न दिसणारा असा एक पाऊस. मनरंग पावसाचे वाटती किती हवे हवेसी, भिजविती कधी रडविती तरी यावे वाटते. त्याने रिमझिम रिमझिम झरझर बरसावे. पण गुरु शिष्य नात्यांमध्ये सुद्धा ना अनेक छटा असतात. त्यांच्या त्या शिकवण्याला अत्याचाराला कंटाळून ही शिष्या गुरुची विद्या गुरुवरच उलटवते. थांब थांब, तुला शिकवेन चांगलाच धडा. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुझं मसणात गेलंय ध्यान, तुझ्या तोंडात घालीन शान. एकाच गळ्याच्या कोंदणातून अक्षरशः नवरसांची नवरत्नच आपल्याला बहाल केलेल्या सगळ्यांच्या लाडक्या आशाताई भोसले. स्वतःचा संसार आणि संगीत क्षेत्रात आलेल्या वादळांना आशाताईंनी सुरांच्याच तलवारीनं परतवून लावलं आणि स्वतः वीज होऊन तळपत राहिल्या. सागर से आरोह गगन तक, बरसे अवरोही धरती पर, बरसे अवरोही धरती पर. अमृतमय जल अमृतमय जल भूजे कण कण में संगे. मनामनाच्या जुळून तारा गाणे गात जगावे. आयुष्याच्या मैफलीत हे जगणे सुरेल व्हावे. हे जगणे सुरेल व्हावे.
अर्पण करीतो रसिक जनाही सेवा स्वीकारावी सेवा